नमस्कार, तरुण भारत न्यूज बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत। आता पाहूयात स्थानिक घडामोडी। लॉकडाऊन असल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना घराबाहेर पडणे अशक्य आहे, परंतु नागरिकांच्या सेवेखातर पोलीस, डॉक्टर, नर्स, स्वच्छता कर्मचारी अशा परिस्थितीतही काम करत आहेत। या कर्मचाऱ्यांना कामाच्या वेळी अल्पोपहाराची सोय व्हावी यासाठी बेळगाव जैन समाजाच्या वतीने अल्पोपहाराची सोय उपलब्ध करण्यात येत आहे। मंगळवारपासून या समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी 600 कर्मचाऱ्यांना अल्पोपहाराचे वाटप केले। पोलीस, स्वच्छता कर्मचारी, झोपडपट्टीतील नागरिकांना अल्पोपहाराची पाकिटे तयार करून ती वाटली जात आहेत। घराबाहेर पडणे शक्य नसतानाही सेवा देणाऱ्या या कर्मचाऱ्यांना इतरांनीही पुढाकार घेऊन सेवा द्यावी असे आवाहन जैन समाजातर्फे करण्यात आले। उत्तर प्रदेश, बिहार या भागातून व्यवसायासाठी बेळगावच्या गांधीनगर भागामध्ये राहणाऱ्या नागरिकांचे परतीचे मार्ग सध्या बंद आहेत, परंतु लॉकडाऊनच्या निर्णयानंतर त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे। त्या नागरिकांना गांधीनगर येथील ब्रह्मलिंग गल्ली व दुर्गामाता रोड येथील नागरिकांनी मदतीचा हात पुढे केला आहे। येथील पंचमंडळ, युवक मंडळ व नागरिकांनी एकत्रित येऊन आपल्याला शक्य तितकी रक्कम एकत्रित केली। या रकमेतून त्या 35 कुटुंबांकरिता तेल, पीठ, भाजीपाला व इतर साहित्य खरेदी करून ते या कुटुंबांना देण्यात आले। बेळगाव एपीएमसीमध्ये दिवाणजी, कारकून आणि गाळे मालकांना ओळखपत्र देण्याचे काम सुरू झाले आहे, मात्र एपीएमसीमधील सेक्रेटरीच्या अरेरावीपणामुळे अनेकातून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे। टोकन घेऊन रांगेत उभे राहणाऱ्यांनाही धमकी दिल्याचा आरोप करण्यात येत आहे, त्यामुळे सेक्रेटरीच्या मनमानी कारभाराबद्दल नाराजी व्यक्त करण्यात येत आहे। सर्वांना सोयीस्कर होईल अशी व्यवस्था करावी अशी मागणी होऊ लागली आहे। कोरोनाची धास्ती लागून राहिलेल्या देशात आता अनेक जण गर्दी करणे टाळत आहेत। याच पार्श्वभूमीवर बेळगाव येथील एपीएमसी मार्केटमध्ये गर्दी होतानाचे चित्र दिसते, त्यामुळे ही गर्दी टाळण्यासाठी एपीएमसी प्रशासनाने दुचाकी वाहने रस्त्यावरच पार्किंग करण्याचा सल्ला दिला, त्यामुळे बुधवारी सकाळपासूनच या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात दुचाकींची गर्दी दिसून आली। कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सर्व स्तरावरून प्रयत्न सुरू असून जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन याबरोबरच विविध संस्था व संघटना जागृती व औषध फवारणी करण्यासाठी पुढे सरसावलेल्या दिसून येत आहेत। अतिवाड येथील शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने गावात कीटकनाशक फवारणी करून निर्जंतुकीकरण करण्यात आले। तरुणांनी स्वच्छतेचे काम हाती घेतल्याने ग्रामस्थातून समाधान व्यक्त होत आहे। कोरोनाच्या संसर्गापासून बचावासाठी मास्कचा वापर करण्याची सूचना प्रशासनाकडून सातत्याने करण्यात आली आहे, परंतु या सूचनेकडे दुर्लक्ष करून मास्कचा वापर टाळणाऱ्या मंडळींची संख्या ही मोठी आहे। मात्र प्रशासनाच्या आदेशाच्या कार्यवाहीसाठी पोलिसांनी देखील आता कंबर कसली आहे, त्यामुळे निर्बंध शिथिल काळात मास्कसाठी लाठीचा प्रसाद खाण्याची वेळ नागरिकांवर आली आहे। कोरोनाच्या धास्तीमुळे सध्या संचारबंदीची कारवाई सुरू आहे। या कारवाई अंतर्गत देखील आपली सेवा तत्परतेने बजावणाऱ्या काही सदस्यांना गरजेच्या वेळी आहार पुरवण्याचे काम जीवनदीप फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी सुरू केले आहे। आता या कार्याला हिंदूनगर येथील राणा प्रताप युवक मंडळाच्या कार्यकर्त्यांचाही हातभार लागला, त्यामुळे हा उपक्रम अधिक समाजोपयोगी ठरला आहे। शहर आणि परिसरातील काही कष्टकरी आणि श्रमजीवी वर्गाला फलाहार तसेच माध्यान्हार पोहोचवण्याचे काम जीवनदीप फाउंडेशनच्या वतीने हाती घेण्यात आले। यामध्ये फाउंडेशनचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत। आता हिंदूनगर येथील राणा प्रताप युवक मंडळाच्या कार्यकर्त्यांनी हातभार लावून ही मोहीम अधिक गतिमान केली आहे। दिल्ली येथील निजामुद्दीन या भागात तबलिगी जमात या इस्लाम धर्मीय संस्थेच्या कार्यक्रमात येळूरमधील एक जण सहभागी झाला होता। तो काही दिवसांपूर्वीच येळूरमध्ये परतला आहे, मात्र त्याबद्दल कोणालाच माहिती नव्हती। मंगाईनगर येळूरमधील एक जण असल्याचे उघडकीस आल्यानंतर याची माहिती ग्रामपंचायतीला देण्यात आली। त्यानंतर तातडीने डॉक्टरांना बोलावून त्याला आणि त्याच्या पत्नीला तपासणीसाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे। निजामुद्दीन भागात झालेल्या इस्लाम धर्मीयांच्या धार्मिक कार्यक्रमात कर्नाटकातीलही काही भाविक सहभागी झाल्याची माहिती उपलब्ध झाली होती। बेळगाव जिल्ह्यातही कुडची, चिकोडी, हुक्केरी, संकेश्वर येथील संशयितांची तपासणी करण्यात येत आहे। हुक्केरी तालुक्यातून 6, रायबाग तालुक्यातून 14 जण तर चिकोडी भागातून जवळपास 21 जण दिल्लीतील या कार्यक्रमात सहभागी झाल्याचे समजते। तसेच विजापूर परिसरातून 10 जण सहभागी झाले होते। जिल्हाधिकारी YS पाटील यांनी या संदर्भातील माहिती दिली आहे। सुख समृद्धी धनधान्य लक्ष्मीचे तुम्हालाच प्राधान्य, लक्ष्मी वृद्धी पुनर्ठेव योजना, विविध कालावधींसाठी विविध व्याजदर, 1 वर्षासाठी 9.5%, 2 वर्षांसाठी 10.5%, तर 3 वर्षांसाठी 11.25% व्याजदर।
श्री लक्ष्मीचा तुमच्यावर वरदहस्त आहेच, फक्त त्यासाठी निवडायचंय अचूक माध्यम आणि ते आहे आमची लक्ष्मी वृद्धी पुनर्ठेव योजना। तुमचे स्वप्न लवकर सत्यात उतरवण्याचा दृढ संकल्प करा आणि योजनेचा जरूर लाभ घ्या। ज्येष्ठ नागरिकांसाठी घरपोच सेवेची सुविधा, तरुण भारत सौहार्द सहकारी नियमित, सामान्यांची सर्व मान्यता, प्रधान कार्यालय 3524 नार्वेकर गल्ली, बेळगाव, संपर्क 0831-2424-777। आता पाहूयात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय घडामोडी। अमेरिकेत कोरोनाचे थैमान सुरूच आहे। मंगळवारचा दिवस अमेरिकेसाठी काळा दिवस ठरला। कोरोनाच्या संसर्गाने एकाच दिवसात तब्बल 912 जणांचा मृत्यू झाला तर तब्बल 24,000 नवे रुग्ण आढळले। कोरोनाच्या वाढत्या संसर्गामुळे अमेरिकन सरकारची चिंता वाढली आहे। कोरोनाच्या संसर्गामुळे अमेरिकेतील मृतांची संख्या ही चीनपेक्षाही अधिक झाली आहे। दिल्लीच्या निजामुद्दीन भागातील तबलिकी मरकजमधील धार्मिक कार्यक्रमात मार्च महिन्यात सहभागी झालेल्या 300 परदेशी नागरिकांनी व्हिसा शर्तीचे उल्लंघन केल्याने त्यांना काळ्या यादीत टाकण्यात आले आहे। एकूण 8,000 लोक या कार्यक्रमास उपस्थित होते। त्यांच्यातील अनेकांमध्ये कोरोनाची लक्षणे दिसली आहेत। या कार्यक्रमास उपस्थित राहिलेल्यांपैकी 30 जण कोरोना बाधित असल्याचे चाचण्यात स्पष्ट झाले आहे। देशातील कोरोना व्हायरसचा धोका दिवसेंदिवस वाढत चालला आहे। गेल्या 24 तासात तब्बल 240 रुग्ण आढळले तर तिघांचा मृत्यू झाला आहे। भारतातील एकूण कोरोनाग्रस्तांची संख्या आता 1637 वर पोहोचली आहे तर मृतांचा आकडाही वाढला आहे। कोरोना व्हायरसमुळे 38 रुग्णांचा मृत्यू झाला आहे। दरम्यान निजामुद्दीन परिषदेनंतर हा आकडा आणखी झपाट्याने वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे। कोरोनाग्रस्तांवर उपचार करण्यात सर्वात आघाडीवर आहेत ते डॉक्टर्स आणि इतर कर्मचारी, म्हणून त्यांना कोरोनाचा जास्त धोका आहे। त्याचबरोबर सुविधांची कमतरता असल्याने या कर्मचाऱ्यांना अनेकदा आपला जीव धोक्यात घालून काम करावे लागत आहे। त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबियांवरही जास्त ताण पडत आहे। हे लक्षात घेऊन दिल्ली सरकारने एक महत्वाची घोषणा केली आहे। कोरोनाच्या लढ्यात एखाद्या कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियांना दिल्ली सरकार 1 कोटी रुपये देणार आहे। मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी ही घोषणा केली। निजामुद्दीन मधल्या तबलिगी समाजच्या कार्यक्रमाने दिल्ली हादरली। या कार्यक्रमाने अनेकांना कोरोना झाल्याचे पुढे आले तर काही जणांचा मृत्यू झाला। त्यामुळे आयोजक मौलानासह 6 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत। दरम्यान मौलाना साद हे 28 मार्च पासून गायब आहेत। या कार्यक्रमात सहभागी झालेल्या 6 जणांचा तेलंगणात मृत्यू झाला आहे। या सर्व घडामोडीनंतर केंद्र आणि राज्य सरकारांची झोप उडाली आहे, कारण देशातल्या अनेक भागात या कार्यक्रमात सहभागी झालेल्या व्यक्ती आढळून येत आहेत। त्यांचं महाराष्ट्र कनेक्शनही समोर येत आहे। महाराष्ट्र राज्यात कोरोना रुग्णांच्या संख्येत पुन्हा आज पहाटे वाढ झाली। मुंबईतून 16 तर पुण्यातून कोरोनाचे 2 नवे रुग्ण समोर आले आहेत। राज्यात एकूण कोरोना रुग्णांची संख्या 320 वर पोहोचली आहे। एकीकडे मुंबईकरांची चिंता वाढल्याचं समोर आलंय, कारण अवघ्या 12 तासांमध्ये मुंबईमध्ये 16 नवे रुग्ण समोर आले आहेत। कोरोना व्हायरस विरुद्धच्या लढ्यात बेजबाबदारपणे वागणाऱ्यांची आणि नियम मोडणाऱ्यांची आता खैर नाही, असा इशारा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिला आहे। राज्यातील कोरोनाबाधितांची संख्या दिवसेंदिवस वाढत असतानाही नागरिक भाजीपाला किराणाच्या नावाखाली घराबाहेर पडून अनावश्यक गर्दी करत आहेत, त्यामुळेच अजित पवार यांनी आता अधिक कठोर पावलं उचलण्याचा इशारा दिला आहे। कोरोना व्हायरस विरुद्ध अख्खा देश घरात बसून लढाई लढत आहे। कोरोनाची साखळी तोडण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशात 21 दिवसांच्या लॉकडाऊनची घोषणा केली। या दरम्यान सामान्य नागरिकांना दिलासा मिळावा यासाठी सरकारने अनेक महत्वाची पावलं उचलली। रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानेही कर्जदारांना मोठा दिलासा दिला। पुढील 3 महिने कर्जाचे हप्ते न भरण्याची मुभा रिझर्व्ह बँकेने कर्जदारांना दिली, मात्र तरीही ग्राहकांना कर्जाचे हप्ते फेडण्यासाठी मेसेज येऊ लागले आहेत। कोरोना व्हायरस या आजाराच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक नागरिकाने सोशल डिस्टन्सिंगचा वापर करावा असे आदेश दिलेले असताना देखील आज पुणे महानगरपालिकेत शहरी गरीब योजनेच्या रांगेत सोशल डिस्टन्सिंगच्या आदेशाला केराची टोपली दाखवल्याचे पाहायला मिळाले। पुणे महानगरपालिकेच्या इमारतीमधील आरोग्य विभागाच्या कार्यालयाच्या 3 मजल्यावर शहरी गरीब योजनेच्या लाभार्थींनी सकाळी 11 वाजेपासून गर्दी केली होती। यामध्ये नागरिकांनी सोशल डिस्टन्सिंगचा वापर केला नाही, सर्वजण अगदी एकमेकांच्या जवळ येऊन थांबले होते। शिवाय प्रशासकीय अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांचे देखील याकडे लक्ष नसल्याचे दिसून आले। गेल्या 11 दिवसात एकही कोरोना बाधित न सापडल्यानंतर पिंपरी चिंचवडसाठी आणखी एक दिलासादायक बातमी आहे। शहरातील 12 पैकी 10 रुग्ण अगोदरच कोरोनामुक्त झाले असून उर्वरित 2 पैकी 1 रुग्णाचाही अहवाल निगेटिव्ह आला आहे। या रुग्णाची पहिली चाचणी झाली, ज्याचा अहवाल निगेटिव्ह होता। आता दुसऱ्या चाचणीचा अहवाल आल्यानंतर या रुग्णाला घरी सोडलं जाईल। राज्यातील कोरोनाबाधितांना 2 चाचण्या निगेटिव्ह आल्यानंतर डिस्चार्ज दिला जात आहे। कोरोना व्हायरसच्या संक्रमणामुळे जगभरात आतापर्यंत 1,000 लोकांनी आपले प्राण गमावले आहेत।
हॉलिवूडमध्ये आतापर्यंत अनेक सुपरस्टार या व्हायरसच्या विळख्यात अडकले असून अनेकांना आपला जीवही गमवावा लागला. स्टार वॉर सिनेमात महत्वपूर्ण भूमिका वठवलेले अभिनेते अँड्यूज जॅक यांचंही कोरोना विषाणूच्या संसर्गामुळे निधन झालंय. 75 वर्षीय अँड्यूज जॅक यांनी ब्रिटनमध्ये अखेरचा श्वास घेतला. जॅक यांच्या एजंटने दिलेल्या माहितीनुसार ते सुरे येथील एका इस्पितळात उपचार घेत होते. अँड्यूज थेम्समधील सर्वात जुन्या हाऊसबोटमध्ये ते राहत होते. कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव वाढल्याने देशात 14 एप्रिलपर्यंत लॉकडाऊनची घोषणा करण्यात आली आहे. या लॉकडाऊनचा फटका मोटोरोला कंपनीला बसला आहे. मोटोरोलाचा आपला लेटेस्ट फोल्डेबल फोन रेजरचा पहिला सेल रद्द करण्यात आला आहे. मोटोचा हा सेल 2 एप्रिल रोजी होणार होता. आता ग्राहकांना हा फोन खरेदी करण्यासाठी थोडी वाट पाहावी लागेल. 14 एप्रिलला लॉकडाऊन संपल्यानंतर मोटोच्या या फोनचा पहिला सेल 15 एप्रिलला होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पाकिस्तानचा माजी क्रिकेटपटू शाहिद आफ्रिदी देखील कोरोना व्हायरसमुळे पीडित असलेल्यांना आणि गरजू लोकांना मदत करतोय. आफ्रिदीच्या या प्रयत्नांना भारताचा माजी अष्टपैलू खेळाडू युवराज सिंग आणि हरभजन सिंग यांनी सोशल मीडियावरून पाठिंबा दिला. पण आफ्रिदीचे कौतुक केल्याबद्दल सोशल मीडियावर या दोघांनाही ट्रोल केलं जात आहे. अनेक नेटिझन्सनी या दोघांना तुम्हाला लाज वाटत नाही का असा प्रश्न विचारला आहे. इतकंच नव्हे तर काहींनी तर युवराज सिंगला ब्लॉक केलंय आणि त्याचा स्क्रीनशॉट शेअर केला आहे. विशेष म्हणजे भारतात शेम ऑन यूवी भज्जी हा हॅशटॅग ट्रेंडिंगमध्ये आहे. आता हे बातमीपत्र इथेच संपलं. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा तरुण भारत न्यूज हे यूट्यूब चॅनल. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. शुभरात्री. सबस्क्राईब करा तरुण भारत न्यूज चॅनलला आणि ताज्या घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.